ते बघा असा हॉर्नबिल कसा ओरडते. पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण आहे. मला वाटतं पाऊस पडेल वाटतं. आणि भाजी बघा आपली एकदम तयार झालेली आहे. की एक आनंदाची बातमी आहे, ती हीच बातमी आहे. काल जाऊन आम्ही सगळी चौकशी करून आलो. मी म्हटलं झोप कसली लागली आज. पाणी टाकलं, पाला टाकला का याच्यात? टाकायची ना 2-4 पानं. आज धुकं आहे ना, किती छान असं वाटतंय आज. लांब डोंगरात सगळं धुकं दिसतंय. वरती चंद्र पण आहे बघा. चांगलं वाटतंय आज, पण हलका हलका गार आहे. कुठं पडला, पाऊस पडणारच होता. हे बघा कडुनिंबाची पानं आणलेत. त्याची रोज टाकतो आम्ही आंघोळीच्या पाण्यात. ते बरं पडतं, स्किनसाठी चांगलं असतं ना आपल्या. चला बाबा आपल्या कामाला सुरुवात करूया. आता हल्ली पक्षी पण लवकर उठतात ना. हा सिलेंडर घ्यायचा ना आतमध्ये. हे बघ टोपली इथे कांद्याची अशीच पडले वर. टोपली जाईल ना जागेवरती. कुणाला सांगू? चला बाबा नाश्ता बनवायचा आहे. ऐक नवीन टी शर्ट किती आहेत धुवायच्या रे? नवीन टी शर्ट किती आहेत धुवायच्या? काळीवाली ती ना, एकदमच धुवून ना. आपल्याला हव्या मिरच्या आणि टोमॅटो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला वातावरण सांगते. आता की नाही 8 वाजलेत तरी पण असं ढगाळ वातावरण आहे. पाऊस पडेल ना असं. म्हणजे कालपासनं तसंच आहे वातावरण. आज वार आहे बुधवार. आज एक नॉनव्हेज रेसिपी तुमच्याशी शेअर करते. बरेच दिवस झाले तुम्हाला मी रेसिपी नाही दाखवली ना, त्याच्यामुळे मला पण चुकल्यासारखं होतं. टॅमॅटो कच्चे आहेत बघा इकडचे, मध्ये काढले होते, पुढचे असतील. एक 2-3 मिरच्या लागतील आपल्याला. 2-3 पण नाही ना, 2 पण बरंच होतील. ह्या मिरच्या की नाही जास्त तिखट नाही आहेत. एकदम कमी तिखटाच्या मिरच्या आहेत त्या. टॅमॅटो ह्या साईडला पिकले असतील. कुणाला जायची तयारी करतोय आणि कुणालचे बाबा आत्ताच आंघोळ करून बाहेर आले. हे बघा हे टॅमॅटो इथे तयार झालेत आपले. आता गरजेपुरते काढते, बस होतील 2 आपल्याला. बाकीच्या नंतर काढूया. आता हे सगळं ना मी धुवून घेते. मिरची पडली हे बघा. तर आज मी तुम्हाला दाखवते सुक्या बोंबलाची भाजी. हे असे तुकडे करून बघा घेतलेत बोंबील. आणि साहित्य बघा, कांदा जास्त प्रमाणात, टोमॅटो, मिरची, हे कोकम आहेत आणि बटाटे. आता इथे मी 2 बटाटे घेतलेत कारण मला ना बटाटा खूप आवडतो म्हणून. चुलीवर ठेवला आहे तवा गरम करत आणि तवा चांगला गरम झालेला आहे आपला. आता हे बोंबिलत नाही मी टाकते आणि चांगले असे भाजून घ्यायचे. ते सगळं काय कचरा असेल ना तो सगळा भाजून घेतल्यावरती सगळं निघून जातो. चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे. आणि त्याचा वास बघा असतो, उग्र वास पण असतो बोंबलाला, तो पण भाजून घेतल्यामुळे निघून जातो. काटे वगैरे असतात ना ते मग आपल्याला सहज काढता येतात. मग आता एक 4-5 मिनटं लागतील भाजायला. बोंबील बघा भाजून झाले. आता भाजून झाल्यानंतर आहे ना, थोडे गार झाल्यानंतर याच्या ना हाताने चुरून घ्यायचे. हा बघा हा कचरा दिसतो तुम्हाला, हा सगळ्यांना निघून जाणार. बघा सगळ्या कचऱ्यानं काढून घेतला. आता हे मी टाकते पाण्यामध्ये आणि 1-2 पाण्यामध्ये धुवून काढायचे बोंबील. हे बघा त्यातच बटाटा पण मी चिरून टाकलाय. आता चुलीवरती ठेवलं मी तेल गरम करत. आता पटकन आपण फोडणी करून घेऊया.
हे अगोदर धुवून घेते मी. तेल बघा चांगलं आता गरम झालंय. आपण त्यात सगळ्यात आधी टाकूया हिरवी मिरची. नंतर हा कांदा ना हा टाकूया आणि चांगला लाल करून घ्यायचा कांदा. कांदा लाल झाल्यानंतर आता तिखट मसाला टाकते. आपल्याला जर का चांगला रंग हवा असेल ना तर असा कांदा परतून झाल्यावर त्यात तिखट मसाला टाकायचा. छान असा लाल रंग येतो. थोडंसं जास्त, कारण सुकी मच्छी आहे तर तिखट बरं वाटतं खायला. आता आपण टाकूया हा टोमॅटो आणि काय बरं कोकम आणि चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा चांगलं असं तेल सुटून आलंय. आत्ता आपण त्यात टाकूया हळद. अगोदर जर का हळद टाकली ना मग सगळा रंग की नाही चेंज होऊन जातो. तर का लाल भडक रंग हवा असेल तर. आणि आता मीठ टाकूया आपल्या चवीप्रमाणे. पुन्हा एकदा जरा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि आत्ता आपण टाकायचे त्यात बोंबील, जे मी धुवून वगैरे ठेवलेले आहेत. एक 3-4 मिनटं ना पाण्यामध्ये भिजतात पण आपण कांदा वगैरे परतेपर्यंत. आता हे आपण टाकूया. उग्र बघा वास येतो ना बोंबलाला, त्याच्यामुळे अशा पद्धतीने भाजून वगैरे करा. खूप छान भाजी तयार होते आपली. आता ही थोडीशी मी रशेवाली करणार आहे, एकदम सुकी नाही, रसा पाहिजे. आता त्यात आपण टाकूया पाणी आणि कोथिंबीर टाकायची राहिले. अर्धा ग्लास पाणी टाकते. हॉर्नबिल ओरडते वाटतं ना. ते बघा ते बघा असा हॉर्नबिल कसा ओरडते. आता बघा कोथिंबीर टाकते. कोथिंबीर विसरली मी आणायची. आता हे चांगलं शिजू दे. गरम मसाला ना आपला बटाटा वगैरे शिजला ना की त्याच्यानंतर मग मी गरम मसाला टाकणार लास्टला. त्याच्यामुळे चव पण एक चांगली येते. गरम मसाला आपण शेवटी टाकतो ना शिजल्यानंतर. आता ही भाजी ना शिजू दे. एक 5-7 मिनटं लागतील. बटाटा आपला शिजला का भाजी आपली तयार. दिसत नाही ना ते बघा. ते समोर हा झाड दिसतो ना सागाचा. हॉर्नबिल पक्षी कधीपासून आवाज करतात. आता मी रेसिपी शूट केले पण त्यात पण रेकॉर्ड झाला असेल आवाज. हे पक्षी ना खूप दिसतात छान. खूप मोठे पक्षी असतात हे. परत आपला कसं जरा लांब आहे म्हणून काय फारसं कॅप्चर होणार नाही. हां इथे ना खूप सुंदर सुंदर पक्षी असतात आमच्या इथे. हां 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 त्यांना चावूर लागली ना का पळतील बघा. आवाज बघा किती. त्यांची चोच आहे ना एवढी मोठी चोच असते ना पिवळ्या रंगाची. हां खूप सुंदर असते चोच. ते काय असे उडणार नाही आपल्या आवाजाने. ते बघा वरती बघा ती फांदी दिसते तुम्हाला हलताना. हां ते बघा पळाला. हां असतं इथं. हॉर्नबिल पक्षी ना भरपूर आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारची पक्षी आहेत इथे. भरपूर जाती आहेत. पण जेव्हा आपण शूटिंग करायला घेतो त्यांना जर आपण चावूर लागली का ते लगेच पळून जातात. त्याच्यामुळे कॅप्चर करण्याचा मी प्रयत्न करते पण नाही जमत. तो बघा दुसरा पण उडाला. तो बघा गेला. पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण आहे. मला वाटतं पाऊस पडेल वाटतं. पाऊस पडेल काय. पाऊस पडला तर सगळं प्रॉब्लेम होईल. आपलं हे सगळं धान्य ना झाकून ठेवायला पाहिजे. तसे आम्ही ताडपत्री टाकून ठेवलं आहे. आणि हा बघा असा पसारा असतो रेसिपी शूटिंग केल्यानंतर. आपली भाजी शिजते. आता थोड्या वेळाने शिजल्यानंतर त्यात आपण गरम मसाला टाकूया. चला तोपर्यंत आपण आपलं दुसरं काम करून घेऊया. आता एक 5-7 मिनिटांनी बघा मी आता हे झाकण आहे ना खोलून बघते. हा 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 काय सुगंध बघा. तुम्हाला माहिती असेल सुक्या मच्छीचा काय सुगंध सुटतो. आणि छान असं बघा कड पण येतोय. आता आपण त्यात टाकूया गरम मसाला.
तर इथे मी जवळजवळ पाव चमचाच गरम मसाला हा बघा काढून ठेवला होता. आता जरा मिक्स करूया आणि भाजी बघा आपली एकदम तयार झालेली आहे. आता ही एकदम पण रस्सा पण नाही बघा, थोडासा रस्सा ठेवला आहे कारण कुणालच्या बाबांना वगैरे जास्त अशी रस्सेवाल्याशी आवडत नाही भाजी. पण थोडंसं चपातीबरोबर बघा हवं ना, त्याच्यामुळे एकदम पण सुकवली नाही आणि जास्त अशी पातळ पण नाही. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही आपण उतरवून ठेवूया चुलीवरनं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 9:45 वाजले सकाळचे आणि वातावरण बघा म्हणजे मगाशी तुम्हाला दाखवलं सेम तसंच वातावरण, अजून काहीच चेंज झालेलं नाही आहे. अजिबात ऊन नाही आहे आज, त्याच्यामुळे पाऊस पडतो का काय अशी आम्हाला भीती वाटते. माझ्या मनात सकाळपासून तेच होतं, जर का पाऊस आला तर सगळं म्हटलं माझं सामान भिजणार आहे. म्हणून देवाला सांगते पावसात थांब जरा नको पडू म्हणून. आणि हे बघा हे माझ्या हाताला ना काय झालं आज, भाजला माझा बोट हा भरपूर एकदम लाल लाल भडक झाला आहे. आणि हा जो अंगठा आहे ना तो काल कापलेला आहे, त्याच्यामुळे एकाच हाताला बघा ह्या आणि ह्या म्हणजे काम करताना मला आज खूप अडचण येते, जाम दुखते माझा हात. तरी कसं कसं केलं आहे मी, अजून बाकी आहे घरातलं काम करायचं. आणि कुणालचे बाबा ते बघा ते आपली मोगऱ्याची फुलझाडं आहेत ना त्यांना जरा खत पाणी करत आहेत, नवीन लावलेली आहेत. आपल्याला एका ताईने दिली होती मुंबईवरनं पाठवून. तर एक त्यांचं झाड आहे ना एकदम मस्त झालं, त्यांना कळ्या पण आल्यात. पण हे 2-3 आहेत ना त्यांना जरा खत पाणी करण्याची गरज आहे, त्याच्यामुळे आता करतायत ते. आणि हे वातावरण असं आहे ना त्याच्यामुळे ना असं आळसाळ्या करायला काय काम करू नये असं वाटतंय. पण काम न करून चालणार नाही, त्याच्यामुळे करायला पाहिजे. तर चला आता पटापटानं पुढच्या साईडला मशीन लावून घेते आणि जेवण थोडंसं बाकी आहे माझं करायचं ते करून घेते. रेसिपी तुमचे शेअर केले बऱ्याच दिवसानंतर, कारण हल्ली ना हे 5-6 दिवस झाले होते ना, मी दापोलीला गेल्यापासून आहे ना नुसतं काय नाही काय आमचं चालूच आहे, इकडे तिकडे इकडे तिकडे सगळं चालू आहे. त्याच्यामुळे रुटीन थोडंसं आमचं चेंज झालं होतं. पण आता कालपासून सगळं रुटीन व्यवस्थित झालेलं आहे. आता बाहेर आता फिरणं जरा कमी होईल. चला आता थोडंसं आहे त्या घरातलं आवरून घेते. कुणाला येईल आता 1-1.5-2 तासांनी. द्यायचं तो जा बनवा दोघांनी, जा पटकन. बाबांनी तुझा काजू काढायला जाऊया जा. अभ्यास नाही केला तू आज? हे त्याचा अभ्यास बाकी आहे. हा जा मग तुझा अभ्यास कर जा. हां तुम्ही बनवा गिरकी, काजू काढायला जाऊया. नाही आले ना फोन करायला पाहिजे. लाईट गेले बघा आमच्याकडे कधीपासनं, जवळजवळ 1-1.5 तास झाला अजून काही लाईट नाही आलेली आहे. तर तुम्ही आता बघितलं असेल मगाच्या क्लिपमध्ये, हे बघा मागे आपलं सामान आलेलं आहे. असं आनंद होतो आहे खूप. सामान म्हणजे तुम्ही समजला असाल आपल्या पळवीचं काम चालू करायचं आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणाले होते की एक आनंदाची बातमी आहे, ती हीच बातमी आहे. काल जाऊन आम्ही सगळी चौकशी करून आलो, एक बजेट काढला. म्हणजे पॉलची किंमत किती आणि चिरे असतात ना त्याची किंमत किती. ते उभे बघा आपण खांब तयार करतो ना चिऱ्यांचे, तर पॉल ना खूप असे महाग वाटले आम्हाला, म्हणजे चिरेपेक्षा पॉलचा खर्च जास्त वाटला. आणि मग आम्ही ते पॉल आहे ना कॅन्सल केलं आणि चिरे पण आता मागवणार आहोत. म्हणजे आता थोडं थोडं सामान येईल, 1-4-5 दिवसामध्ये सामान येऊन पडेल. सामान आम्ही लवकर मागून ठेवले कारण आता एप्रिल महिना चालू झाला की तुम्हाला माहिती आहे सगळ्यांची कामं बघा घराची चालू होतात पावसाच्या आधी. काही ना काही डागडुजी करतात, त्याच्यामुळे सामान कसं महाग होतं मग एप्रिलच्या नंतर. त्याच्यामुळे आता हा मार्च महिना चालू आहे, तर म्हणून मग आम्ही ना सामान सगळं अगोदरच मागवून घेतलं. आता बनवायचं कधी ते आता बघूया, कधी कुणालचे बाबा म्हणतील त्याप्रमाणे मग आपलं काम आहे ना चालू होईल, बांधकाम चालू होईल. ते पुढे मध्ये ना असे प्लेयर उभे करणार चिऱ्यांचे आणि मग त्याच्यावरती पत्रे वगैरे घालून असं सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. तर तेच सगळं बजेट काढलं आणि आम्ही सगळं केलं ते, आणि आपल्या बजेटमध्ये सगळं होतं आहे. त्याच्यामुळे चला, कारण आता पाऊस चालू झाला का नंतर खूप प्रॉब्लेम होणार. आपल्या बऱ्याच ताईंच्या आणि भाऊंच्या कमेंट पण होत्या की ताई तुम्ही आता पुढे आणि मागे पडवीला छप्पर वगैरे करून घ्या. तर हे आमच्या कसं मनामध्ये होतं, पण जरा थांबलो होतो आम्ही. ते आता सामान बघा आता मागवले. आता काही आपल्याकडे अजून 2-3 महिने आहेत, त्याच्यामुळे आपण कधी पण ते करू शकतो.
तर अशा पद्धतीने सगळं प्लॅनिंग करून आता हळूहळू सगळं सामान आपलं येईल. तर खूप असं आनंद होतो आहे आम्हाला. आम्ही आता बरेच दिवस झाले ना आमच्या मनामध्ये चाललं होतं की छप्पर घालायचं. कारण आहे ना मी चुलीवरती जेवण करायला घ्यायचे ना, खूप असं ऊन बिन लागायचं आणि मग खूप त्रास व्हायचा. तेव्हा ठरवलं होतं मनामध्ये नाही म्हटलं करायला पाहिजेच. नाही तर ह्यावर्षी करायचा आमचा विचार नव्हता, पण म्हणजे नको आता हे करणं गरजेचं आहे, नाहीतर मग नंतरला ना आपल्याला खूप भारी पडेल पावसामध्ये. त्याच्यामुळे म्हटलं चला हे आता हळूहळू स्टेप बाय स्टेप होऊन जाईल. अजून 2-3 महिने आहेत आपल्या हातामध्ये, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही होईल. तर तुम्हाला पण खूप आनंद झाला असेल हे सर्व बघून, मला माहिती आहे. तुम्ही पण सगळेजण खुश झाला असाल. म्हणजे काही सजेशन्स जर का तुमचे असतील ना ते कशा पद्धतीने करायचं वगैरे तर सांगा आम्हाला, कारण अजून वेळ आहे बराच आपल्याकडे. कमेंट करून तुम्ही सांगा किंवा व्हॉट्सअपला असं हे करून सांगा, मेसेज करून, म्हणजे आम्हाला कसं माहिती पडेल. जो आम्ही विचार केला आहे तो बरोबर आहे का चुकीचं सांगा आम्हाला. चिऱ्यांचंच आम्हाला योग्य वाटलं, कारण चिऱ्यांचं कसं कायमचं होणं, लाईफ टाईम आहे ते कायमचं होणार ते. आणि ते पॉलचं आम्हाला वाटलं की म्हणजे पुढे जाऊन कधी पण ते खराब गंज वगैरे पण लागू शकतं. त्याच्यामुळे चिऱ्यांचं आम्हाला योग्य वाटलं. तरी पण तुम्ही सांगा कमेंट करून. तर चला आता मित्रमैत्रिणींनो, आता आम्ही चाललेलो आहोत काजू काढायला. ते कुणालच्या बाबांना तर ते काय म्हणतात, गिरकी का गिलकी काय म्हणतात ते, काजू काढायची काठी बघा असं ते बनवतात. कारण बरेच दिवस झाले ना आम्ही गेलो नाही काजू काढल्यानं, थोडेसे काढून घेऊन येतो. तर चला आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा कमेंट करून. आवडला अशा व्हिडिओ आजचा तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.